Sayadriza chava, tuzdila amala ay. Sayadriza chava, tuzdila amala ay. Zado wajile tu, danya tuzay. Tuja mure suka chari nandu lagli raja. Tuzdila ya madila rente chato raja. Sauskare hi tuja mate gritle chodrabadi. Anandatma basu lagli maharashtra chi mati. Hi maharashtra chi mati. Namaskar sikso deo. Mi Arnav Pranita Mangesh Kadam. Vargasa ubi, Tavasya Public School arvi. Aja prasama vishay mantoy. Jau maichi sauskar. Ani shivranchi swaraja. प्रस्तुत विषयाला स्पर्श करीत असताना मला आपणास सांगणे अत्यंत आवश्यक वाटते की जव ही देवगिरी येथील यादव घराण्याचा वारसा लाभलेला जाधव कुळातून होती. लखुजी साहेबांसारख्या वीर पराक्रमी पुरुषांचे रक्त या वीर कन्याच्या धमान्यातून वाहत होते. भोसले कुळातील शहाजी राजासारख्या वीर पुरुषाची ती वीर पत्नी होती. जाधव आणि भोसले या दोन्ही सर्वश्रेष्ठ क्षत्रिय घराण्याचे संस्कार यशाही आणि कुलीन स्त्रीच्या हाडीमाशी रुजले होते. आणि उच्च संस्कारक्षम मुशिकुणाचा आकार घेणारे रत्न आणि संस्कारांचे तेज घेऊन शिवाजी राजे जाऊच्या पोटी जन्मास आले. हे राष्ट्राच्या दृष्टीने लौकिक घटना मानली पाहिजे. वीर कन्या, वीर पत्नी आणि वीर माता या तर्व गुणांचा वारसा शिवाजी राजांना आपल्या मातेकडून लाभला होता. अशी राजमाताची जाऊन राष्ट्रमाता आणि लोकमाता म्हणून गौरविली जाते हे सत्य आपल्याला नाकारता येत नाही. मित्रांनो, महासाहेब जाऊ कधीच आपल्या ध्येयापासून बाजूला घडले नाही आणि त्यांनी आपल्या पुत्रालाही कधीच बाजूला घडवू दिले नाही. ध्येय सिद्धीसाठी त्यांनी कधी आपल्या जीवाची पर्वा सुद्धा केली नाही. स्वतःच्या घरादारावर मुलाबाळावर तुळशी पत्र ठेवण्याची तयारीच नव्हे तर प्रत्यक्ष कृती सुद्धा जिजाऊंनी केली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेमध्ये जीवाला जीव देणारे साथीदार मिळाले होते. या करारी महिलेने सबंद जीवनात शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाडसी मोहिमेला राजकीय मार्गदर्शन केले. यावरूनच त्यांची असामान्य बुद्धिमत्ता प्रतियास होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून लोकमाता जव या स्वराज्य स्थापन करण्यास कारणीभूत ठरल्या. शरीरे दोन परंतु आत्मा एक असे दोघांच्या नात्याचे वर्णन केल्यास ते अतिशय युक्ती होते.